सिन्नर येथे 66व्या पुरुष आणि महिला राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर खासदार हेमंत गोडसे, जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल सांगळे, आमदार राजाभाऊ वाजे, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर, महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे अध्यक्ष किशोर पाटील, कार्याध्यक्ष दत्ता पाथरीकर, आस्वाद पाटील, मोहन गायकवाड, प्रकाश बोराडे, नाशिक जिल्हा कबड्डी संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार जयवंत जाधव, सह्याद्री युवा मंच अध्यक्ष उदय सांगळे, नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष शैलेश नाईक, पंचायत समितीचे सभापती भगवान पथवे, हेमंत वाजे, पुंजाभाऊ सांगळे, लालाशेठ चांडक, निलेश केदार, सोमनाथ तुपे, सुनीता चारोसकर, यतीन पाटील, कृष्णाजी भगत, संग्राम कातकाडे, प्रशांत भाबड यांच्यासह कबड्डी संघटनेचे पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते. यावेळी ध्वजारोहण आणि चषकाचं अनावरण करून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यानंतर खेळाडूंचं मैदानावर सवाद्य शिस्तबद्ध संचलन झालं. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत परदेशातील खेळाडूंनीही जम बसवण्यास सुरुवात केली आहे. कबड्डी खेळ व्यावसायिकतेकडे जाऊ लागला आहे, यामुळे खेळाडूंनी कबड्डीकडे करिअर म्हणून पाहावे असा सल्ला विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर यांनी उपस्थित खेळाडूंना दिला. जेव्हा एखादा खेळ व्यावसायिकतेकडे प्रोफेशनलिझमच्याकडे जायला लागतो तेव्हा आपल्याला स्पर्धेला जबरदस्त तोंड द्यायला लागतं. आणि हे तोंड जर आपल्याला यशस्वीपणे द्यायचं असलं तर आपल्याला खेळाडूची शारीरिक तंदुरुस्ती ही ठेवायलाच लागणार आहे. आणि फक्त खेळाडू चांगला खेळ करू शकतो याच्यावर थोडं आपल्याला विचार करायची वेळ आली आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि कबड्डी त्याला काही काही अपवाद आहे असं मला काही वाटत नाही. उलट पक्षी हा खेळ आज अशा परिस्थितीत येऊन पोहोचलेला आहे की टी व्हीवर कालच मी इथं जेव्हा नाशिकला मुक्कामाला आलो तेव्हा मी सहज चॅनलवर स्पोर्ट्स चॅनल बघत होतो. जुनं कुठलं तरी एक खेळ होता व्यावसायिक कबड्डीचं जे काही खेळ दिसत होता. थोडक्यात कबड्डी हा खेळ आता व्यावसायिक व्हायच्या स्टेजपर्यंत परिस्थितीपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे या स्पर्धेत भाग घेणारे जे खेळाडू आहेत त्यांना माझी विनंती आणि आव्हान असेल की तुम्हाला या खेळाकडे आता करिअर म्हणून बघायला काही चुकीचं होईल असं मला काही वाटत नाही. आणि संघटनेने खासदार साहेब तुम्ही आम्ही राजकारणात काम करणार मला आनंद आहे की आज सर्व पक्षीय मंडळी इथं गपचूप बसून आहेत. फार चांगली गोष्ट आहे. आपली कबड्डी आपण आपल्या मैदानात करू इथं आपण आपलं व्यवस्थित बरोबर राहू एवढंच सामान्यपणे मी बोलतो. आणि सभापतीला तसं पद नसतं पार्टी नसतं त्यामुळे मला काही पार्टीच्या वर मी गेलेलो होतो त्यामुळे मला काही फार स्पर्धेचे आयोजक उदय सांगळे यांनी मैदानी खेळाला राजाश्रय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली. राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मला अतिशय मनापासून आनंद आहे की या स्पर्धेसाठी राज्याच्या विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय निंबाळकर साहेब हे देखील एक खेळाडू त्या ठिकाणी होते. क्रिकेट सारख्या खेळामध्ये कर्णधार पद असेल रणजीपर्यंत त्यांनी खेळ त्या ठिकाणी केलेला आहे. आणि राजकारणामध्ये एक या राज्याचं सुसंस्कृत असं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. कबड्डी हा एक जो काही मैदानी खेळ आहे या खेळाला एक राजाश्रय मिळावा हा खेळ एक दर्जेदार पद्धतीने ग्रामीण भागामध्ये जो हा खेळ रुजलेला आहे त्याला एक चांगला असं वलय प्राप्त करावं यासाठी गेल्या काही दिवसापासून आम्ही सर्वजण आदरणीय जयंत भाऊ असेल मी असेल आमच्या तालुक्याचे आमदार आदरणीय भाऊ असतील आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. मागच्या वर्षी देखील आपण या सिन्नरमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धा घेतल्या आणि त्यावेळेस देखील अतिशय दर्जेदार अशा खेळ या सिन्नरमध्ये नाशिक जिल्ह्याला सिन्नरकरांना पाहायला मिळाला. 25 जिल्ह्यातील खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. पुरुष गटात 25 जिल्ह्यातील संघांनी तर महिला गटात 22 संघांनी सहभाग घेतला आहे. दरम्यान या कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी मैदान गच्च भरले होते. वृत्तसंकलन विभाग वेद न्यूज नाशिक.